आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. गौरवाडच्या 8 वर्ष वयाच्या चिमुरडीचे खवखवीत यश, 10 गावच्या सीईटी परीक्षेत मिळवले अव्वल यश. शिरोळ तालुक्यातील गौरवाड येथील कुमारी तन्वी जगताप या चिमुरडीने 10 गावच्या सीईटी परीक्षेत अव्वल स्थान प्राप्त करून खवखवीत यश मिळवले आहे. लहान वयातच आपल्या बुद्धीची चमक दाखवत इयत्ता दुसरी शिकणाऱ्या कुमारी तन्वीने सर्वांना चकित केले असले तरी तिच्या शिक्षिका जैनब शेख यांना मात्र कुमारी तन्वीच्या बुद्धिमत्तेची प्रथमपासूनच कल्पना आहे, त्यामुळे त्यांनी कुमारी तन्वीच्या यशाचे तोंड भरून कौतुक केले. आपल्या यशाबद्दल अत्यंत नम्रपणे आभार व्यक्त करत कुमारी तन्वी म्हणाली, माझ्या यशाचे श्रेय हे शिक्षिका जैनब शेख, अरुणा शहापुरे, निलोफर मुल्ला तसेच माझे आई वडील आणि आबा यांचे आहे. महानकारी न्यूज साठी गौरवाडहून मोहन जमादार. माझे नाव तन्वी रविकांत जगताप. गाव कुठलं तुझं? गौरवाड. कुठल्या शाळेमध्ये शिकतेस? कुमार विद्या मंदिर गौरवाड. तुला जो हा पुरस्कार किंवा हे जे तुला प्रमाणपत्र मिळालेलं आहे कशासाठी मिळालेलं आहे? कोणता अभ्यासक्रम केलीस? एस टी एस काय आहे? परीक्षा आहे. कोणते कोणते प्रश्न होते तुला त्या परीक्षेमध्ये? हां, यामध्ये चांगल्या पद्धतीने अभ्यास केल्यामुळे तुला किती गुण मिळाले? 100 पैकी 94 मिळाल्यामुळं तू किती शाळांमध्ये उत्तीर्ण झालीस? एक पहिल्या नंबरनं 10 शाळेमध्ये तुला हा पुरस्कार मिळालेला आहे. नमस्कार, मी जैनब आजम शेख, अध्यापिका कुमार विद्या मंदिर गौरवाड. या माझ्या सहकारी शिक्षिका आहेत सौ अरुणा शहापुरे मॅडम आणि या माझ्या सहकारी शिक्षिका आहेत निलोफर मुल्ला मॅडम. आता जे यश मिळालं आहे शिरोळ टॅलेंट एसटीएसच्या परीक्षेमध्ये तन्वी रविकांत जगताप या विद्यार्थीला येतं दुसरीमध्ये, ते जे यश आहे ते यश म्हणजे त्या यशामध्ये माझ्याही सारखं पूर्ण म्हणजे प्रयत्न आहेतच, प्लस आणि त्याच्यामध्ये त्याची आई वडील, माझ्या सहकारी शिक्षिका, आमच्या मुख्याध्यापिका, शाळेच्या मुख्याध्यापिका यांच्या सहकार्यानं आम्ही हे तिचं हे यश मिळालं आहे. अशा पद्धतीचं यश हे सगळ्याच वर्गात मिळेल, सगळेच विद्यार्थी येतील असे आम्ही प्रयत्न करू. मॅडम, दुसरे येतच असलेली ही मुलगी ह्या तुमच्या विभागातल्या 10 शाळेमध्ये पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण होते, याच्या पाठीमागं कोणाचं यश असेल असं म्हणायचं आहे? तुमची विद्वत्ता कशी आहे या मुलांच्याकडे पाहण्याची? खरं म्हटलं तर मुलं ही एक टॅलेंटेड असतातच, पण त्यांच्यातले जे गुण आहेत ते आपण ओळखून त्या मुलांना आपण जर वाव दिला तर मुलांना यश हे मिळतं.